त्याच्याजवळ कमीत कमी 10 गायी आहेत, त्या प्रत्येकाजवळ हा खोडा असणं गरजेचं आहे। पहिलारू गाय वेली असेल तर तिची थोडीशी काही दिवस तक्रार असते, जनावराला कधीतरी आजारपण वर्षातून एकदा येणारच, तर त्यावेळेला औषधोपचार करण्यासाठी हा खोडा अत्यंत आवश्यक आहे। साधारणपणे मध्यम आकाराच्या गीर गाईला दिवसाकाठी 20 किलो ओली वैरण आणि त्याच्यामध्ये 5 किलो सुकी वैरण असं साधारणपणे 25 ते 26 किलो हे दिवसातून 4 वेळाच विभागून खायला द्यायचं। आणि सकाळी दूध काढायच्या वेळेला 5 किलो ते 6 किलो कुट्टीमध्ये 1.5 ते 2 किलो हे आपण आंबोण स्वरूपात किंवा कॉन्सन्ट्रेट स्वरूपामध्ये मिक्स करून द्यायचं। म्हणजे हे सकाळचं 6चं खाणं झालं। त्याच्यानंतर 11 वाजता पुन्हा एकदा 5 किलो कुट्टी द्यायची। तर दूध काढायच्या वेळेला साधारणपणे 5 ते 6च्या दरम्यान पुन्हा एकदा 5 किलो कुट्टी आणि त्याच्यामध्ये 1.5 ते 2 किलो आंबोण किंवा कॉन्सन्ट्रेट देऊन आपण त्यानुसार खाणं द्यायचं आणि एकदा रात्री 9 वाजता पुन्हा एकदा खायला घालायचं। एकसारखं जनावराच्या पुढ्यात कधी खायला घालायचं नाही, त्यामुळे जनावर कंटाळतं। अशा पद्धतीनं जनावरांचा आहार असला पाहिजे। ही ओली सुकी मिक्स कापलेली आहे, प्रमाणशीर कापलेली आहे। आपल्या इथं कुट्टीचं मशीन आहे, कुट्टी केल्यामुळं वैरणीचा नाश होत नाही, म्हणजे वैरणीचा जो अपव्यय आहे तो होत नाही। जनावराला रवंथासाठी वेळ जास्त मिळतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जनावराची बैठक चांगली होते। बैठक म्हणजे जनावर जितकं जास्त बसेल तितकं ते जास्त तंदुरुस्त राहतं। याच्यामध्ये ऊस आहे, ऊसाचा वाडा आहे, संकरित नेपियर आहे आणि कडबा आहे। 3 प्रकारचं मिक्स आपण करून देतो। दुधातल्या गायींसाठी हा स्पेसिफिक भरडा आहे। या भरड्यामध्ये तूर, उडीद, मका, हरभरा, जनावर ज्यावेळेला दुधात असतं त्यावेळेला जनावराची कार्यक्षमता ही थोडी कमी होत आलेली असते, म्हणून याच्यामध्ये गहू आहे, बाजरी आहे। बाजरीमुळे दूध फुटतं आणि दुधातलं सातत्य टिकवण्यासाठी तांदूळाचा रवा आहे। म्हणजे याच्यामध्ये 7 धान्य आहेत, शिवाय मीठ आहे आणि गुळवेलीची पावडर टाकलेली आहे। या गुळवेलीमुळे जनावराची प्रतिकार क्षमता, जी इम्युनिटी म्हणतो आपण, ती वाढण्यासाठी चांगल्या पद्धतीने मदत होते, म्हणून ही गुळवेल दिलेली आहे याच्यामध्ये। हा परिपूर्ण संतुलित आहार आपण जो म्हणतो चौरस आहार, तसा चौरस आहार आहे दुभत्या जनावरांसाठी। गाभण गायींचा भरडा हा आपण सेपरेट तयार करून घेतलेला आहे। गाभण गाय ज्या वेळेला असते त्यावेळेला निसर्गतःच वासरू जसं वाढीला लागतं तसं गायीच्या शरीरातलं ते कॅल्शियम ओढून घेत असतं। ही नैसर्गिक प्रक्रिया आहे। त्यावेळेला गायीला कॅल्शियम कमी पडतं, म्हणून आपण हा ज्वारी बेस भरडा तयार केलेला आहे गाभण गायींसाठी। याच्यामध्ये तूर, उडीद, मका, हरभरा, बेसिकली ज्वारी जास्त प्रमाणात आहे, की त्यामुळं वेळल्यानंतर जे जनावर थकतं ते थकत नाही आणि वासरू चांगलं वजनाचं मिळतं, म्हणून याच्यामध्ये आपण ज्वारी घातलेली आहे। असा हा परिपूर्ण गाभण गाय आणि ज्या वयात येणाऱ्या कालवडी आहेत त्यांच्यासाठी हा विशेषत्वाने तयार केलेला भरडा आहे। हा वासरांचा भरडा आहे। याच्यामध्ये ज्वारी आहे, तूर, उडीद, मका आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये ओवा आणि मीठ आहे। वासरांना पोट चांगला येतो आणि वासरं तंदुरुस्त राहतात, वासरं हाडापेराने वाढीस झटाझट लागतात, असा वासरांचा भरडा आहे। हा वळूसाठी स्पेशल भरडा आहे। उडीद आहे, ज्वारी आहे, हरभरा आहे, मका आहे आणि गहू आहे। महाराष्ट्रामध्ये घरी पैलवान तयार करायचं असेल तर ज्या पद्धतीनं त्याला उडदाचं घुटं देतात त्या पद्धतीनं गोशाळेचं वळू तयार होण्यासाठी आपण याच्यात उडीद घातलेलं आहे। श्रीमद वासुदेव गोशाळेची ही संकरित नेपियरची अर्ध्या एकरावरची लागवड आहे। याला हत्ती गवत असेही म्हणतात।
हे गवत 14 ते 16 फूट सहज वाढतं, पण 7 फुटाचं झाल्यानंतर याची कापणी घेतली पाहिजे. दर 3 महिन्यामध्ये हे 7 फुटापर्यंत वाढतं आणि जमिनीपासून 6 ते 8 इंचावर याची कापणी करतात. कापणी केल्यानंतर पुन्हा ते गवत 3 महिन्यामध्ये परत 7 फूट वाढतं. अशा वर्षातून 4 कापण्या याच्या घेता येतात. या गवताचं वय जवळपास 5 ते 6 वर्ष आहे. एका लागवडीमधून 20 कापण्या सहज घेता येतात. याची पात रुंद आणि मऊ असते. या गवतामध्ये 8 ते 10% प्रथिनं असतात आणि साखरेचं प्रमाणही चांगल्या प्रकारे असतं, त्यामुळे सर्वच जनावरं ही आवडीने खातात. पावसाळा सोडला तर हिवाळ्यात आणि उन्हाळ्यात ह्याला दर 8 ते 10 दिवसांनी पाणी द्यायला लागतं. जसजशी जनावरांची संख्या वाढते तशी ओल्या वैरणीची गरजही वाढते. म्हणून वासुदेव गोशाळेने आणखी 1 एकरवर संकरित नेपियरची लागवड करायचं ठरवलं आहे. त्यासाठी ही जमीन तयार करण्यात येते. या जमिनीत 3 फूट बाय 3 फुटावर सऱ्या काढून त्यामध्ये आत्ता कापलेल्या गवताच्या कांड्या लावून नवीन लागवड करण्यात येईल. या जमिनीमध्ये लागवड करताना शेणखत थोडं मिसळून आणि पाणी देताना जीवामृत मिसळून अतिशय चांगल्या प्रकारे नवीन लागवड करण्यात येईल. पैदास धोरण हे मालकाने डिटरमाइन केलं पाहिजे. मी माझ्या गाय ज्या वेळेला भरवतो त्यावेळेला त्या वळूची नोंद माझ्याकडे असणं अत्यंत गरजेचं आहे. पैदाशीच्या धोरणामध्ये सगोत्र पैदास टाळली गेली पाहिजे, अंतर पैदास टाळली गेली पाहिजे आणि चुकीची पैदास टाळली गेली पाहिजे. चुकीची पैदास म्हणजे गीर गाय असेल तिला खिलार बुल देणं, सहीवाल गाय असेल तिला गीर बुल देणं, ही टाळलं गेलं पाहिजे. अंतर पैदास म्हणजे एकाच ब्लड लाईनमध्ये बापच मुलीला आजा मुलीला, ही आंतर पैदास कटाक्षानं टाळली पाहिजे की जेणेकरून शुद्ध गोवंश आपल्या घरी तयार होईल. साधारणपणे 3ऱ्या ते 4थ्या वेताचीच गाय विकत घेतली पाहिजे. मागच्या 2 वर्षाचं आपल्याला तिचं ट्रॅक रेकॉर्ड त्या मालकाकडे उपलब्ध होऊ शकतं. साधारणपणे 70 ते 75 हजारापर्यंत 10 ते 12 लिटर दूध देणारी गीर गाय आपल्याला मिळू शकते. 10 गीर गायी ज्या मालकाकडे असतील त्याने एक वळू आवर्जून सांभाळला पाहिजे. गीर गायीचा वळू जर का मोकळा असेल तर त्याला परमेश्वराने निसर्गाने जी शक्ती दिलेली आहे, ज्या वेळेला ओरीमधून गर्भाशयामध्ये स्त्रीबीज फलित व्हायला येतं त्या 3.5 तासात तो गायीला रेतन करतो. त्यामुळं 97 ते 98% गाय उलटणं, गाभण न राहणं हे दोष पूर्णपणे निघून जातात. म्हणून गीर गायींच्यामध्ये वळू हा मोकळा ठेवणं हे गोपालकांनी कटाक्षाने पाळलं पाहिजे. 6 महिन्यापर्यंतच्या वासराला दररोज 200 मिली गोड ताक, त्याच्यामध्ये 2 ते 3 ग्रॅमपासून हिंग घातला पाहिजे की ज्याने पोटातील त्याच्या जीवाणू, चांगले जीवाणू म्हणजे गुड बॅक्टेरियाज हे वाढीला लागतात. वासराचं दुधाचं पचन चांगलं होतं, वासराची पचन क्षमता वाढीला लागते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वासरांना जुलाब अजिबात होत नाहीत. वासरांना व्यायल्यानंतर जितका जास्तीत जास्त चीक पाजू तितकं वासरू निरोगी, प्रतिकारक्षमता असलेलं वासरू आपण आपल्या गोशाळेमध्ये तयार करू शकतो. पहिल्यांदा वासराला 2 सड दूध पाजलं पाहिजे. नंतर वासरू जसजसं खायला लागेल तसं दूध कमी केलं तरी चालतं. त्याच्यानंतर 6 महिने पूर्ण ते प्रथम माजाचं वय, ह्या वयोगटातली वासरं ही आता जाणटी झालेली असतात, ती वेगळी ठेवली गेलेली पाहिजेत. त्यांना वेळच्या वेळी जंतनाशक दिलं गेलं पाहिजे. जंतनाशक हा गोपालनामधला एक अविभाज्य घटक आहे. वेळच्या वेळी जंतनाशक दिलं तर वासरू निकोप होतं. पहिलारू कालवडीचे पहिले 2 माज हे नेहमी सोडून द्यायचे आणि 3ऱ्या माजाला आपण गाय गर्भधारणेसाठी धरायची. प्रथम गाभण निश्चिती
हा जरा नाजूक कालावधी असतो या गायींच्यामध्ये. गाय त्यावेळेला खाणं कमी करतात, पण जसं माणसांच्यामध्ये डोहाळे लागलेत म्हणतो तसं त्या पद्धतीनं गायीचं खाणं कमी होतं. त्यावेळेला मालकाने लक्ष ठेवलं पाहिजे, ती काय खायला हवं आहे, तिला काय नको, या पद्धतीने आपण त्या गायीचं व्यवस्थित लक्ष घेतलं पाहिजे. गाय जशी 6 महिन्याच्या पुढे पहिलारू कालवड गाभण होईल तसं तिच्या कासेमध्ये हात घालून तिची कास हाताळायची सवय केली पाहिजे. पहिलारू गायीची आचळाची खीळ फोडताना किंवा आचळाची धार फोडताना ती अतिशय काळजीपूर्वक फोडावी लागते. तिला अनुभवी माणूसच लागतो. त्यामुळं सडातून येणारं दूध हे फिसकारत नाही, धार एकसारखी येते. ही गोष्ट प्रकर्षाने काळजीपूर्वक हाताळली गेली पाहिजे. गाय वेल्यानंतर वासरू बाहेर आल्यानंतर गायीच्या पुढे ते वासरू चाटायला दिलं गेलं पाहिजे. वासरू पुढ्यात दिल्यानंतर वासराच्या बाळ नख्या खुडून गायीला खाऊ घातल्या गेल्या पाहिजेत. वासराची नाकपुडी साफ केली गेली पाहिजे. वासराचे कान फुंकले गेले पाहिजेत. वासराला सड तोंडात देऊन त्याला पाजण्यासाठी उभं करणं गरजेचं असतं. माझे या मुलाखतीच्या निमित्ताने कोकणातील गोपालकांना विशेषत्वाने आवाहन आहे की त्यांनी गोपालनामध्ये उतरावे. सशक्त गोधन, सुदृढ गोधन हे आपल्या गोशाळेत तयार केलं पाहिजे. त्याचा प्रचार आणि प्रसार केला पाहिजे. आपल्या घरी जे नंदी तयार होतील ते पुढे समाजासाठी उपलब्ध करून दिलं पाहिजे आणि त्यांनी स्वतःची आणि गोधनाची प्रतिष्ठा राखण्याचा, वाढवण्याचा आणि त्याच्यामध्ये शिखर गाठण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तुमच्या दारात जर का गाय असेल तर तेथे विठ्ठलाचे पाय हे निश्चित असतात आणि गोमाय वसते लक्ष्मी हे तुम्ही स्वतःच्या आचरणातून सिद्ध करून जगाला आदर्श निर्माण करू शकाल, याची मी या मुलाखतीद्वारे आपल्याला ग्वाही देतो. आपण माझं बोलणं सहन केलं याबद्दल धन्यवाद.